तर जय शिवराय जय श्रीराम भावानं पुन्हा एकदा सहर्ष असं स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या नवीन आणि खतरनाक व्हिडिओमध्ये। तर भावानं फायनली आज मी तुमच्यासाठी या ठिकाणी दिवाळी धमाका ऑफरवर एकदम खतरनाकशी डिझाईन घेऊन आलेलो आहे। तुम्ही या ठिकाणी पुढे पाहू शकता एकदम युनिक आणि नादखुळाशी डिझाईन झालेली आहे आणि अशा प्रकारची डिझाईन यूट्यूबवर तुम्हाला कुठेही पाहायला भेटणार नाही भावानं। एकदम क्रिएटिव्ह अशी डिझाईन आज आपण तुमच्यासाठी क्रिएट केलेली आहे आणि या डिझाईनसाठी लागणारे जे मटेरियल आहे PLP फाईल आहे, त्याचबरोबर फोटोशॉपची प्रीसेट PSD फाईल हे सर्व या ठिकाणी मी डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेले आहे आणि त्यासाठीचा तुम्हाला लागणारा जो पासवर्ड आहे तो या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओमध्ये कोठे भेटून जाईल। त्यामुळे आपला व्हिडिओ स्किप न करता पहा आणि अजूनही कोणी आपल्या यूट्यूब चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला या ठिकाणी नक्की सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ टाकेल त्याची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल। मग चला तर भावांनो सुरुवात करूया आजच्या शिकण्या होण्याने खतरनाक व्हिडिओला। I see the light inside you, brighter than the skies. Hold on, just let us escape and fly away tonight. There's so many things that I keep in my mind, like a past. There's a reason why all the emotions I built up inside your body.
तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू अशाच एका नवीन टॉपिक सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.